टीमवर्क नावाची गोष्ट, टीम डझन वर्क या लेवलला येऊन पोहोचते. यातलं सातत्य कसं टिकवलं? वाढू, परंतु कोर व्हॅल्यू डायल्यूट न होता वाढू देऊ. जेवढं वाढता येईल तेवढंच वाढू. सुट्टी घेऊन या रुग्णालयासाठी काहीतरी स्वतःचं श्रमदान करायची इच्छा आहे. तिथल्या अनेकांकडे विविध प्रकारचे स्किल सेट्स आहेत. हो, त्यांनी हे रुग्णालय बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना काय योगदान देता येईल आणि कसं देता येईल? एक थेट प्रश्न डायरेक्ट. आज हेडगेवार असं म्हणल्यानंतर अस्पृश्यता येत नाहीये, पण एक काळ 30% मतदार ज्या औरंगाबादेत मुसलमान आहेत तिकडे ह्या नावाबद्दलची विश्वासार्हता कशी निर्माण केलीत? कामातून निर्माण झाली. आणि आम्ही दोन्ही बाजूनी विषय यायचे. म्हणजे कॉर्पोरेट्स पण मदत करताना आम्हाला म्हणायचे की तुमचं हेडगेवारांचं नाव आहे तर संघाशी संबंध आहे. तर आम्ही म्हणायचो की संघ दैनंदिन कामात आमच्या काही हस्तक्षेप करत नाही. आम्हा सगळ्यांना एकत्र बांधून ठेवणारा माळेचा दोरा म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे, बस एवढंच. पण ते काही पटायचं नाही. मग आम्हाला प्रश्न विचारायचे की तुम्ही मुस्लिम पेशंट ट्रीट करता का वगैरे असं सगळं. असं प्रश्नांना वैतागून मी एक दिवशी एका कॉर्पोरेट हेडच्या, जे आम्हाला CSR प्रोजेक्टला मदत करणार होते, त्यांना आमच्या एका आरोग्य केंद्रावरती घेऊन गेलो आणि वर्षभराचं रेकॉर्ड दाखवलं. त्याच्यामध्ये बरोबर 33% पेशंट मुसलमान होते. तर मी म्हणलं आम्ही अशी मोजदाद करत नाही, हे रेकॉर्ड आहे, तुम्ही बघा. दुसरा भाग जो आहे तो संघाविषयी आणि डॉक्टर हेडगेवारांच्या विषयी गैरसमज असणारी खूप मंडळी होती. त्यांचाही खूप वेगवेगळ्या कारणांनी त्यांचा राग होता. म्हणजे समज गैरसमज सगळ्या विषयातून. मी ज्या सेवावस्थेत राहायला गेलो तिथे 100% दलित वस्ती होती. तिथे पण विरोध होता. म्हणजे माझ्यावरती हल्ला पण झाला होता की तू संघाचं काम करतो वगैरे असं सगळं. फिजिकली मारहाण, मॅन हँडलिंग पण झालेलं. पण जेव्हा माझ्यावरती गुंडांनी हल्ला केला त्याच्यानंतरच्या 15व्या मिनिटाला त्याच वस्तीतल्या 450 महिला 15व्या मिनिटाला तिथे गोळा झाल्या. एकीने तर मशाल आणली होती की ज्यांनी डॉक्टरवरती हल्ला केला त्याचं घरच आम्ही जाळू. आम्हीच त्यांना थांबवलं. त्यामुळं आपल्या कामातून हा ब्रँड निर्माण झाला, हा विश्वास निर्माण झाला. अरे वा. तुम्ही स्वतः व्हॉलंटियर झालात हे मी समजू शकतो, परंतु ही जी सिनियर सिटीजन मंडळी जी व्हॉलंटरीली स्वयंसेवकत्व स्वीकारून 2 तास 4 तास वर्षानुवर्ष सेवा देत आहेत, ही स्वयंसेवक मंडळी मिळाली कुठून? आपण याच्यासाठी कुठलीच जाहिरात करत नाही किंवा रुग्णालय ही योजना चालवण्यासाठी 1 रुपया पण खर्च करत नाही. जाहिरात करून नोकर मिळतात, स्वयंसेवक नाही मिळत. प्रल्हादराव पानसे आणि अजून एक जण असे 2 सिनियर सिटीजन्स आमच्याकडे एक दिवशी आले आणि ते म्हणाले की घरी बसून आता निवृत्त झालो, आम्ही मोठ्या वरिष्ठ पदावरून निवृत्त झाले होते, तर आम्हाला काहीतरी काम करायचं आहे. त्यांच्या कल्पनेमध्ये लेखापरीक्षण वगैरे अशा प्रकारचं काही काम होतं. तर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही पेशंट्सना समजावून सांगा, बोला. डॉक्टर आणि पेशंट यांच्यामधला जो गॅप राहतो, किती पण आत्मीयतेने सेवा दिली तरी नंबर इतका जास्त आहे. म्हणजे आता रोज आमचे 1100 पेशंट OPDला असतात आणि 300 खाटांचं रुग्णालय, तर 100% बेड ऑक्युपन्सी असते. तर त्याच्यामध्ये काही गॅप्स राहतात. तर आम्ही त्यांना म्हणालो की हे गॅप तुम्ही दूर करा. मग त्यांनी हळूहळू काम सुरू केलं. म्हणजे कोणी आला एखादा बावरल्यासारखा इकडे तिकडे फिरताना दिसला तर ते जायचे जवळ, विचारायचे आत्मीयतेने. आणि हळूहळू त्यांचा एक ज्येष्ठ नागरिक संघ होता, त्यातल्या काही मंडळींना त्यांनी आणलं. आणि मग नंतर आता पुरे म्हणण्याची वेळ आली, इथपर्यंत स्वयंसेवक यायला लागले त्याच्यामध्ये. असंच त्यांच्या लक्षात आलं की वाळवलेल्या भाकरी मंडळी खात आहेत, जेवायला पैसे नाहीत. मग त्यातल्याच काही मंडळींनी ठरवलं की आपण भोजनाची व्यवस्था करू. उत्कृष्ट प्रकारचं कम्युनिटी किचन त्यांनी उभारलेलं आहे. आपण नवीनजींनी पण ते पाहिलेलं आहे. आणि हा बिलियनियर माणूस स्वतःच्या हाताने ती ट्रॉली ढकलत जातो आणि आत्मीयतेने लोकांना सुग्रास जेवण खाऊ घालतो, पेशंटला आणि नातेवाईकांना. हे मला असं वाटतं की हे लोकांच्यामध्ये कुठेतरी असतं आणि एक प्लॅटफॉर्म मिळाला की ते लोकांना द्यावंसं वाटतं. आपल्याकडे 4 प्रकारची पेशंट केअर लागते. पहिली जी असते ती प्रिव्हेंटिव्ह, म्हणजे काही होऊ नये. मग झाल्यानंतर दुसरी असते ती क्युरेटिव्ह, बरं करण्याकरता.
तिसरी असते ती रिहॅबिलिटेटिव्ह असते, त्याचं पुनर्वसन करण्याकरता. आणि चौथी असते ती पॅलेटिव्ह केअर. या 4 प्रकारच्या सेवांमध्ये रुग्णालय काय काम करते? अर्थात क्युरेटिव्ह केअर जी आहे त्याच्यामध्ये सेकंडरी टर्शरी केअर म्हणून हॉस्पिटल आता प्रसिद्ध झालेलं आहे. सर्व प्रकारच्या स्पेशालिटीज आणि सुपर स्पेशालिटीजपर्यंत आपण पोचलेलो आहोत. जो नेहमी उपेक्षित राहिलेला भाग असतो तो असतो प्रिव्हेंटिव्ह हेल्थ आणि हेल्थ एज्युकेशन. आपण 70 गावं आणि जवळपास 35 उपेक्षित वस्त्या शहरातल्या याच्यामध्ये अत्यंत स्ट्रक्चर्ड प्रिव्हेंटिव्ह हेल्थचे प्रोग्राम राबवतो. आमचा HIV एड्स प्रिव्हेन्शनचा प्रोग्राम जगामधला सर्वोत्कृष्ट प्रोग्राम म्हणून नावाजला गेला. कोबे जापानमध्ये त्याचा गौरव झाला. हा स्लम ड्वेलरसाठीचा प्रिव्हेंटिव्ह टार्गेटेड इंटरव्हेन्शन फॉर स्लम ड्वेलर्स इन HIV एड्स प्रिव्हेन्शन अशा प्रकारचा तो प्रोग्राम होता. तर प्रिव्हेन्शनमध्ये आपण बरंच काम करतो. 10,000 महिलांच्या सोबत आम्ही त्यांचा ॲनिमिया, आपल्याकडे बघितलं तर 50% अधिक महिलांना ॲनिमिया असतो. त्यांना कळत पण नाही, सारखे वेगवेगळे लक्षणं घेऊन येतात, पाठ दुखते वगैरे असं. मुळाशी कारण बघायला गेलं तर ॲनिमिया असतं. तर या 10,000 महिलांच्याबरोबर ॲनिमियाचं काम करतो. 10,000 अडोलसंट गर्ल्स, किशोरींच्या बरोबर आपण काम करतो. तर ह्या सगळ्या विषयामध्ये प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर हे 100% सत्य आहे आणि त्याला अत्यंत महत्त्व दिलं पाहिजे. त्या दृष्टीने आपण प्रिव्हेंटिव्ह काम देखील करतो. रिहॅबिलिटेशनचं जिथं आवश्यक आहे त्या सगळ्या विषयामध्ये आता आपली विहंग नावाची विशेष मुलांची शाळा आहे, तिथे रिहॅबिलिटेशनची जोड त्याला दिलेली असते थेरपीला. पॅलेटिव्ह केअरमध्ये आपण आत्ता गेलेलो नाही आहेत, परंतु त्यातले काही भाग आपण सुरू केलेले आहेत. जेरियाट्रिक केअर नावाचा कोर्स आहे, तो आपण चालवतो आणि बहुधा पॅलेटिव्ह केअर युनिट आता सुरू होईल. ह्या सगळ्यातला सुरुवात करणं फार सोपं असतं, कारण आरंभ करताना प्रत्येकजण उत्साही असतो. एव्हरीबडी इज नाईस टू इच अदर. परंतु जसजसा काळ जातो तसतसं माणसांचे खरे रंग दिसायला लागतात आणि टीमवर्क नावाची गोष्ट, टीम डझन वर्क या लेवलला येऊन पोहोचते. यातलं सातत्य कसं टिकवलं? एक इकोसिस्टीम तयार होईपर्यंतचा विषय होता. करेक्ट. एकदा इकोसिस्टीम तयार झाल्याच्या नंतर इकोसिस्टीमला ब्रेक करणारा तिथे आला तर तोच टिकत नाही. म्हणजे उदाहरणार्थ आमच्याकडे, आता हे नकारात्मक उदाहरण आहे, मी सहसा सांगत नाही, परंतु एक जण आमच्याकडे अनेक वर्ष ऑर्थोपेडिक डॉक्टर नव्हता. तर आम्हाला वाटायचं की आपल्याकडे ऑर्थोपेडिक डॉक्टर असला पाहिजे, परंतु आपल्या त्या निकषांमध्ये बसणारा पाहिजे, पगारी काम करणारा वगैरे असं सगळं, कमीत कमी पगार घेणारा, जास्तीत जास्त आउटपुट देणारा. एक जण तयार झाले, आले आणि 8-10 दिवसामध्येच आमच्या फार्मसिस्टनी आमच्या रुग्णालयाच्या प्रमुखांच्याकडे येऊन सांगितलं की सर मला वाटतं काहीतरी गडबड आहे, यांनी लिहायला नाही पाहिजे असं कॉन्स्टिपेशनवरचं एक विशिष्ट ब्रँडचं औषध हे सारखं लिहित आहेत. आणि मग चौकशी केली, लक्षात आलं की त्या कंपनीचे आणि यांचे काही हितसंबंध पूर्वीपासूनचे होते, ते तसेच घेऊन इकडे आलेले होते. त्या दिवशी संध्याकाळी ते घरी गेले. पुढची 2 वर्ष आम्हाला पुन्हा ऑर्थोपेडिक सर्जन मिळाला नाही, परंतु ते डायल्यूट होऊ दिलं नाही. त्यामुळं हा जो विषय आहे की वाढू, परंतु कोर व्हॅल्यू डायल्यूट न होता वाढू देऊ, जेवढं वाढता येईल तेवढंच वाढू. त्यामुळं आम्हाला रिप्लिकेट व्हायला 20 वर्ष लागली. डॉक्टर आणि रुग्ण यांच्यामध्ये विश्वासाचं, आपलेपणाचं, आपुलकीचं, एक फॅमिलीचं जे नातं होतं ते केव्हाच दूर गेलं आणि फॅमिली डॉक्टर नावाची कन्सेप्टच आपल्याकडे गेली. एवढंच काय तर अगदी पुण्या मुंबईमध्ये सुद्धा नर्सिंग होम, नेबरहूड नर्सिंग होम ही जी कल्पना होती, त्या नर्सिंग होमला सुद्धा आता सुरुंग लागला आणि चकचकीत अशी कॉर्पोरेट हॉस्पिटल्स आणि दुसरीकडे जिथे कुणीही जाऊ नये किंवा मरायलाच जावं अशी सरकारी रुग्णालयं, अशी एक आपल्याकडे आत्ताची स्थिती व्यवस्था आहे, दुरावस्था आहे. ह्या सगळ्यामध्ये हा जो एक सेवा प्रकल्प आपण म्हणूया, एका पिढीनं 7 जणांनी हे स्वप्न पाहिलं, त्यांनी त्याग केला, त्यांनी ठरवलं की आपल्याला आयुष्यात मर्सिडीज नाही मिळाली तरी काय हरकत नाही, आपले मोठे बंगले नाही झाले काय हरकत नाही, त्यांची मुलंबाळंसुद्धा अशी निघतील अशी अपेक्षा का बाळगावी, त्यांनाही समोर कॉर्पोरेट हॉस्पिटल दिसत असतीलच की. मुळामध्ये अशी अपेक्षा नाही आहे, परंतु एक आग्रह, Then how the model will sustain? येस, आग्रह प्रत्येक विषयाचा असा आहे की बाय बिईंग अ डॉक्टर यू कॅन बी अ सोशल चेंज मेकर. हे कोणत्याही पॅथीच्या वैद्यकीय अभ्यासक्रमांमध्ये आज शिकवलं जात नाही. तो देण्याचा आपला एक विषय असतो की इथनं एक संस्कार घेऊन तुम्ही जा तुमच्या आयुष्यामध्ये. नॉट नेसेसरीली तुम्ही हेडगेवार रुग्णालयात जॉईन करा असं नाही.
आपापल्या जागेवरती तुम्हाला जेवढं करता येईल, जेवढं शक्य करता येईल तेवढी व्हॅल्यू याच्यातनं घेऊन पुढे जा. आणि त्यातनं जे एनर्जी जनरेट होते, त्यातनं जे होतं ते होतं. मुळामध्ये सर हा अनुभव आपल्या सगळ्यांनाच आहे. आपणही त्याच्याबद्दल माहिती आहेच आपल्याला, की शिकवून काही होत नाही. उदाहरण प्रस्तुत करून समजा समोरच्याची विंडो आपण ओपन करून देऊ शकतो. त्याच्यानंतर त्याला जर हे उचलायचं असेल तर तो उचलतो. आपल्याला असं लक्षात येतं की जेव्हा अशा प्रकारची उदाहरणं समोर प्रस्तुत होतात तेव्हा अनेक जण ते रिप्लिकेट करायला तयार होतात. अनेकांना असं वाटतं की आपल्यापुढे 2च पावलं हा माणूस आहे. हा काही देव नाही आहे की देवारात ठेवू आणि नमस्कार करू. तर हा रिप्लिकेट करण्याजोगा आहे. माझ्यापेक्षा 2च पावलं पुढे आहे. मी याला रिप्लिकेट करू शकतो. आणि अशी उदाहरणं समोर आल्याच्या नंतर अनेक जणांना काही ना काहीतरी चांगलं करण्याची इच्छा असते. ते या प्लॅटफॉर्मवरती येतात आणि आपलं कॉन्ट्रीब्युशन देतात. सो दिस इज हाऊ इट गोज. एकीकडे डॉक्टरांना मारहाण होण्याचे प्रसंग दिवसागणिक बाहेर येत आहेत, त्याच वेळेला इकडे डॉक्टरांना द्यायचे पैसे कुठल्याही प्रकारची आठवण न देता तुमच्याकडे परत येतात. म्हणजे किसी का एहसान मत भूलो और किसी के ऊपर एहसान किया तो याद मत रखो. या दोन्ही वृत्तींमधून हा सगळा प्रवास चालू आहे. तुमच्याकडे असा कधी प्रसंग आला का हो की डॉक्टरचे कॉलर पकडले आहे? अगदी तोडफोड किंवा मारहाण असे प्रसंग नाही आलेले, परंतु ॲजिटेटेड पॅनिक नातेवाईक असतात. आमच्याकडे मी एक सिस्टीम सांगितली नाही आत्ता बोलण्याच्या ओघामध्ये, माझ्या बोलण्यात तो बिंदू होता परंतु नाही सांगता आला मला. तर याच्यासाठी आम्ही काही स्वतंत्र व्यवस्था लावलेल्या आहेत. म्हणजे पैसे नाही आहेत म्हणून मुळामध्ये नाकारण्याचं जे प्रमाण आहे ते नगण्य आहे किंवा नाहीच. आम्ही काही ना काहीतरी पर्यायी व्यवस्था उभी करतो. शासकीय योजना, महात्मा फुले जीवनदायी योजना, काही दानशूर लोकांनी दिलेले पैसे किंवा उधारी ठेवणं, अशा अनेक प्रकारातून कुठून तरी त्याची व्यवस्था केली जाते. दुसरा विषय आहे की उत्तम प्रकारचं काउन्सिलिंग केलं जातं, लोकांना सांगितलं जातं, समजावून सांगितलं जातं. तिसरी गोष्ट अशी की डॉक्टरला काय पैसे मिळतात आणि पेशंट किती पैसे देतो याच्यातलं कनेक्शन आम्ही कापून टाकलेलं आहे. कारण डॉक्टरला बऱ्याच वेळेला माहीत नसतं की हा पेशंट फ्री पेशंट आहे का पेड पेशंट आहे का, याला काय करायचं आहे. त्यामुळं डॉक्टरच्या दृष्टीने तो पेशंट असतो, तो त्याचे उपचार करतो. पेशंटसाठी एक स्वतंत्र कक्ष आम्ही दिलेला आहे की तुमच्याकडे पैसे नाही आहेत ना, तर तुम्ही या व्यक्तींशी जाऊन बोला आणि तिथे त्याला सर्व प्रकारची मदत ही पुरवली जाते. तरी देखील बऱ्याच वेळेला संघर्षाचे प्रसंग येतात. विशेषतः उपचारामध्ये कोणाचा मृत्यू झाला तर लोक शोक संतप्त होतात. आमच्याकडच्या मॅनेजर्स आणि कर्मचाऱ्यांनी मिळून एक नवीन संकल्पना आता केली. त्यांनी त्याला पुष्पक पथक असं नाव दिलं आहे. ते नाव पण त्यांनी शोधून काढलेलं आहे. तर हे पथक काय आहे तर नर्सिंग, हाऊसकीपिंग, ॲडमिनिस्ट्रेशन, इंडोर बिलिंग आणि सेक्युरिटी या 5 विभागाचे मॅनेजर्स आणि त्यांचे एक ट्रेंड कर्मचारी त्याच्यामध्ये आहेत. कोणाची डेथ झाल्याबरोबर ते त्यांना कळवतात आणि हे सगळे त्वरेने तिथे जमतात आणि जितक्या लवकर शक्य तितक्या लवकर त्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करतात. काउन्सिलर तोपर्यंत नातेवाईकांचं सांत्वन करत असतो. सिनियर सेवावर्तीची मदत आम्ही शक्य झालं तर घेतो आणि एवढं सगळं करून जेव्हा डेड बॉडी घरी पोचवायच्यासाठी निघते तेव्हा आमचे सिक्युरिटी गार्ड त्याला मानवंदना देतात. आणि मग किती पण एजिटेटेड, शोक संतप्त असा नातेवाईक असतील तर त्यांचा टोन जरा खाली येतो. अलीकडे समाजामध्ये शारीरिक आजार जसे वाढलेले आहेत, खूप कॉम्प्लिकेटेड झालेले आहेत, सारे डेंग्यूचे आजारसुद्धा जीवघेणे होत आहेत, तसेच मेंटल डिसिजेस पण खूप वाढलेले आहेत, खूप प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत. तर या रुग्णालयात त्याविषयी काय काम होते? रुग्णालयामध्ये तर मानसोपचार तज्ज्ञ आणि त्यांचं जे काम आहे ते होतच असतं. परंतु एक विशेष गोष्ट आहे की औरंगाबाद जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या खूप जास्ती होतात आणि म्हणून औरंगाबाद जिल्ह्यातल्या शेतकरी कुटुंबातल्या मानसिक आरोग्याचा अरुणोदय नावाचा प्रकल्प आम्ही चालवतो. अनेक गावांमधून, मला आता गावांचं नाव पण आठवत नाही, आणि तो ऑस्ट्रेलिया, साऊथ आफ्रिका, भारतामध्ये अनेक ठिकाणी त्याचं प्रेझेंटेशन पण केलेलं आहे, पेपर रीडिंग केलेलं आहे आमच्या लोकांनी. तर पॅसिव्ह सुसायडल आयडिएशन म्हणजे गेल्या 6 महिन्यामध्ये मनामध्ये आत्महत्या करण्याचे विचार आले असं प्रमाण किती आहे आणि ते किती असलं म्हणजे नॉर्मल असतं. तर मला त्यांनी जे सांगितलं ते की अगदीच अत्यल्प असायला पाहिजे, पण आमच्याकडे ते 10-15% आसपास जात आहे. ही अत्यंत धोकादायक गोष्ट आहे. हे आमच्या ग्रासरूटच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या प्रकल्पातल्या सांगितल्यामुळे आम्ही आता त्याच्यावरती अनेक गोष्टी सुरू केलेल्या आहेत. आम्ही मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेतलेली आहे, आम्ही काउन्सिलर्स नेमलेले आहेत, इंडिव्हिज्युअल जाऊन काउन्सिलिंग आपण करतो. व्यसनमुक्ती हा त्याच्यातला एक कॉम्पोनंट आहे जो महत्त्वाचा भाग आहे की ज्याच्यामुळे मानसिक आरोग्य बिघडण्याची शक्यता असते. त्याच्यावरती देखील आपलं काम मोठ्या प्रमाणामध्ये आता सुरू आहे. एक शेवटचा प्रश्न, या इथे बसलेले अनेक जण आहेत की ज्यांना
8-15 दिवस अगदी 1 महिनाभर सुद्धा सुट्टी घेऊन या रुग्णालयासाठी काहीतरी स्वतःचं श्रमदान करायची इच्छा आहे. तिथल्या अनेकांकडे विविध प्रकारचे स्किल सेट्स आहेत. हो. त्यांनी हे रुग्णालय बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना काय योगदान देता येईल आणि कसं देता येईल? फार चांगली संकल्पना आहे की 100 प्रकारच्या गोष्टी आपण करू शकतो. विशेष मुलांचं काउन्सिलिंग, विशेष मुलांच्या पालकांचं प्रशिक्षण, विशेष मुलांच्या बरोबर वेळ घालवणं, त्यांची पिकनिक अरेंज करण्यापासून ते आत्ता सध्या सीझन चालू आहे तर आमच्यासोबत जलसंधारणाच्या कामावरती श्रमदान करायला पण आपण येऊ शकता. 15-20 गावांच्या मध्ये काम चाललेलं आहे. रुग्णालयामध्ये काम करायचं आहे. रुग्ण आणि नातेवाईकांच्या थोडंसं प्रशिक्षण लागेल ते आम्ही देऊ शकतो. त्यांचं काउन्सिलिंग आणि त्यांच्याबरोबरच्या सेवा पुरवण्याचं काम करू शकतो. सेवा वस्त्यामध्ये उपेक्षित वस्त्यामधल्या मुलांना इंग्रजी, गणित, विज्ञान किंवा लाईफ सायन्सेस हे सगळं शिकवणं, त्यांच्यासोबत राहणं हे काम आपण करू शकतो. त्याच्यानंतर परत आल्याच्यानंतर मुंबईमध्ये इथे या कामाचे अँबॅसेडर म्हणून राहणं, अनेक लोकांना याच्यामध्ये जोडणं. म्हणून आम्ही नेहमी म्हणतो की आम्हाला फंड रेझिंग करायचं नाही आहे, फ्रेंड रेझिंग करायचं आहे. तर या संस्थेचे फ्रेंड म्हणून मुंबईमध्ये राहणं ही गोष्ट खूप महत्त्वाची मला वाटते. यातल्या कुठल्याही प्रकाराने वेळ देणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, ती तर दिलीच पाहिजे. परंतु डोक्यामध्ये या संस्थेचं आणि तिथे चालणाऱ्या परिवर्तनाच्या कामावरती लक्ष केंद्रित करणं आणि अन्य काही मंडळींना, आज इथे उमेशजी आहेत, त्यांच्यासारखी अनेक मंडळी ही आम्हाला वेगळ्या पद्धतीने कॉन्ट्रीब्यूट करतात. आमचं व्हिजन ब्रॉडनिंग करण्यासाठी ते मदत करतात. अशाही मंडळींची आम्हाला गरज आहे. तर मला असं वाटतं की या स्वरूपाचं कॉन्ट्रीब्युशन लोक करू शकतील. वा. प्रेक्षको, एकीकडे डॉक्टरांवरच्या मारहाणीचे प्रसंग वाढत असताना, रुग्ण आणि डॉक्टर यांच्यातले संबंध संपुष्टात येत असताना, फॅमिली डॉक्टर नावाची कन्सेप्ट संपुष्टात आलेली असताना आणि किंबहुना वयाची 60 ओलांडल्यानंतर सर्वात जास्त भीती कशाची असेल तर ती हॉस्पिटलच्या बिलाची आणि रुग्णालयाची वाटत असताना, रुग्णालय, रुग्ण आणि डॉक्टर यांच्यामध्ये फ्रेंड नावाचा सेतू आज हे उभा करतायत. खऱ्या अर्थाने ती जी लोकशाहीची व्याख्या आहे ना, फॉर द पीपल, बाय द पीपल, ऑफ द पीपल, हे खऱ्या अर्थाने फॉर द पेशंट, ऑफ द पेशंट, बाय द पेशंट असं एक प्रकारचं हे हॉस्पिटल आहे. मी हा शेवटचा प्रश्न अशा करता विचारला होता की प्रत्येकाला काहीतरी करावं असं वाटतं, ॲव्हेन्यू सापडत नसतो. फिर मत कहना दरवाजे पे दस्तक नहीं हुई थी, आज दरवाजा खोल दिया है मैंने आपके लिए. देश पर मरने का मौका सैनिक को मिलता है, देश की सेवा करने का मौका आज हर एक को मिलेगा. जिनमें दम है वो सामने आए. खऱ्या अर्थाने तुमच्यासमोर आज हे माणुसकीचे वारकरी, करुणेचे कैवारी आणि सेवेचे मानकरी होते. आज पहिल्यांदा त्यांच्या सेवेचं हे असं पुढे येणं हा एक शुभ संकेत आहे. 89 साली फक्त 10 रुग्ण घेऊन किंवा 10 बेड घेऊन मला वाटतं सुरुवात झाली. आणि जसं तुम्ही औरंगाबादला गेल्यानंतर बीबी का मकबरा किंवा असं जे काही बघाल त्याच्या इतकंच हे रुग्णालय अशा करता बघा. सेवेचे प्रकल्प ही तुमची आत्मशुद्धीची प्रक्रिया असते आणि ती तुम्हाला इथे निश्चित पाहायला मिळेल. मी जेव्हा जेव्हा औरंगाबादला जातो तेव्हा आवर्जून त्यांच्या रुग्णालयाला भेट दिलेली आहे. जे आत्ता तुम्हाला ह्यांनी सांगितलं ते हिमनगाचं फक्त वरचं टोक आहे. खाली पुष्कळ त्यांचे मोठे सेवा प्रकल्प आहेत. डॉक्टर टेरिफिक, डॉक्टरांवरचा विश्वास पुन्हा जागृत केला त्याबद्दल तुमच्याबरोबर तुमच्या पत्नीलाही मी इथे बोलावणार आहे. या दोघांसाठी जोरदार मानवंदना. प्लीज कम. पंढरे सर.